मी आज जे तुम्हाला चित्र दाखवणार आहे, यात एका झाडाची फांदी, फूल आणि कळी यांचं रेखाटन आहे. हे एका जास्वंदीच्या डाळीचं चित्र आहे. चित्र प्रथम संपूर्ण पेनने रेखाटन केलेलं आहे. त्या रेखाटनामध्ये फूल, कळी, पानं, पानांचा मुख्य देठ, मुख्य फांदी, त्या फांदीला नेमक्या कोणत्या ठिकाणी पानांची रचना असते याचं प्रत्यक्ष रेखाटन मी या ठिकाणी दाखवलेलं आहे. शेडलाईट आहे, कळी आहे, अर्धवट तुटलेलं पान आहे. हे संपूर्ण तपशील या चित्रात आहे. रेखाटन पेनचं आहे, त्यामुळे उठावदारपणा, रेखीवपणा दिसून येतो, ठळकपणा दिसतो. शेजारी पेन्सिलने पानाचं रेखाटन, देठाचं रेखाटन, कळीचं रेखाटन केलेलं आहे. त्याचे संपूर्ण निरीक्षण करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद. BM पगार. Yeah.
पुन्हा एवढं ते याचं बॉक्स देतं पेनचं बॉक्स हे बघ असं कसं खेळतं